महाराष्ट्राच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांचे जावई सरसेनापती हरजीराजे महाडिक यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेल्या ग्रामपंचायत खर्डीची जी विकास कामांची झेप ज्यांच्या माध्यमातून सुरू आहे ते बेटर सोसायटी फाउंडेशनचे सन्माननीय अजय सर व सन्माननीय मंजुषा गोतरकर मॅडम यांचं मी पहिल्यांदा सहर्ष स्वागत करतो. 15 ऑगस्ट 2020 रोजी आत्मनिर्भर महिला हा बेटर सोसायटी फाउंडेशनच्या माध्यमातून ग्रामपंचायत खर्डीने महिला सक्षमीकरणासाठी उचललेले पाऊल आज यशाच्या मार्गावर जाताना दिसतंय. सुरुवातीला सोसायटीच्या माध्यमातून 4 मशीन आपल्याला महिलांना दिल्या गेल्या. ते जवळपास आता 2 महिने त्या गोष्टीला झाले. दीड महिना झाला. 1.5 महिन्यामध्ये महिलांनी अतिशय चांगल्या प्रकारे काम करून म्हणजे मास्कची त्यांना ऑर्डर मिळाल्या असं करून एक चांगल्या प्रकारचा त्यांना देखील एक रोजगार सुरू झाला आणि महिला सक्षमीकरणाचा जो ग्रामपंचायतीचा उद्देश आहे तो कुठेतरी सफल होताना दिसत आहे. आज पुन्हा एकदा ते आपल्याला 3 मशीन्स घेऊन आले. तर त्या 3 मशीनच्या आत्ता त्यांनी आणले ते सन्माननीय नगरसेवक अशोक गुरके आणि माजी नगरसेवक स्वाती गुरके साटम CBD बेलापूर वार्ड नंबर 102 यांच्या माध्यमातून एक मशीन आणलेली आहे त्यांनी. दुसरं डॉक्टर जयाजी के नाथ नगरसेवक आणि माजी नगरसेवक शैला के नाथ CBD बेलापूर आणि वार्ड क्रमांक 104 यांच्या माध्यमातून देखील एक त्यांनी मशीन आणलेली आहे. त्यानंतर समाजसेविका चैताली जयदेव ठाकूर आणि जयदेव ठाकूर यांच्या माध्यमातून त्यांनी एक मशीन असे आपल्याला 3 म्हणजे पहिल्यांदा 4 आणि आता 3 असे एकूण 7 मशीन्स आपल्या महिलां सक्षमीकरणासाठी त्यांनी महिलांना दिल्या. त्याबद्दल मी खरोखर आपलं ऋणी आहे आणि असाच आमच्या ग्रामपंचायतीला आपलं सहकार्य राहू द्या. अजूनही खूप मोठं काम खूप मोठी भरारी आपल्या सहकार्याने आम्ही घेऊ एवढा विश्वास आम्हाला वाटतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.